आम्ही सोगले तुमची वाट पळयताय, तुम्ही आडाळी MIDCच्या माध्यमातून गरुड जेप घेऊन तयार रवा, अशी कोंकणी भाषेत उपस्थित उद्योजकांना भावनिक साथ घालत गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी गोव्यातील उद्योजकांना सिंधुदुर्गात येण्याचे आवाहन केले. पणजी येथील मांडवी हॉटेल येथे आयोजित करण्यात आलेल्या दोडामार्ग तालुक्यातील आडाळी गुंतवणूक प्रोत्साहन उद्योजक परिषदेत श्री केसरकर बोलत होते. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई, MIDCचे मुख्य कार्यकारी अधिकारी PN अलबंगन, गोवा चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संदीप भंडारे, गोवा स्टेट इंडस्ट्रियल असोसिएशनचे अध्यक्ष राजकुमार कामत, कोल्हापूर येथील स्मग्स इंडस्ट्रीजचे सुरेंद्र जैन आदी उपस्थित होते. यावेळी केसरकर यांनी उपस्थितांना आवाहन केले. ते म्हणाले, हांव बरे भाशेत कोंकणी उलोवंक शकता, म्हाका खबर ना तुमच्याकडे कितके कोण उलयता, मात्र गोव्याची आणि सिंधुदुर्गची भाषा एक आसा, अन्न एक आसा, माणसा आणि प्रेम सुद्धा तसेच आसा, असे त्यांनी आवाहन केले. ते पुढे म्हणाले, आडाळीचा विकास करायचा आहे, त्यामुळे मुंबईपेक्षा गोव्यातील उद्योजकांनी आढळत यावे यासाठी आम्ही प्रयत्न सुरू केले आहेत. त्यासाठी आवश्यक असलेली पायाभूत सुविधा देण्यात आली आहे. यात तिलारी धरणाचे पाणी, वीज बाजूला चिपी आणि मोपा अशी 2 विमानतळ आदींचा समावेश आहे. या सर्व सुविधा वेळेत उपलब्ध होणार असल्यामुळे त्याचा फायदा गुंतवणूक करणाऱ्या उद्योजकांना होणार आहे. बरे भशेन कोंकणी उलोवंक शकता, म्हाका खबर ना की तुमच्याकडे कितले इंडस्ट्रीत कोंकणी उलयता म्हणून इंग्रजींतल्यान उलयता. पण आमी तुमकां एक सांगता की भाशा एक आसा, अन्न एक आसा, माणसां तशीच आसा आणि प्रेम सुद्धा तशेंच आसा. आणि म्हणून पयलीं सुरवात केली. मुंबई बडी व्हडली आसा, पण आमची माणसां गोंयान आसा, म्हणून आमी पयली सुरवात गोंयांतल्यान केल्या. मुंबई देर आर लॉट ऑफ इंडस्ट्रीज इन मुंबई एंड आय एम शुअर दॅट इफ our honorable minister request any of them, they will gladly come to our place, Adani. But there are so many people, I know them from my heart, and they are doing very well in their industries. A lot of them want to come to Sindhudurg because the people who are working for them, they come from Sindhudurg. Often they come on the motorbikes and many times they commit with accidents. So they will be safe in their homes when you come there and establish your industries there. That does not mean that they will stop coming to your industries in Goa. But still, we think it as your extension of your industry in Sindhudurg. So in any case, we are not competing with Goa. It's an extension of Goa. And we are very eager to welcome you because we offer better terms, better land, better water. To tell you about the water, it is mind-boggling. 84 MLDs, that is spare with us. Only 4 MLDs we are using as drinking water for the particular scheme which we have erected at a cost of 100 crore rupees. So it is something, if there are some industry which really require large amount of water, we can divert that water to this